कसे बरे ना? बरेच असतील. हे बघा, माझा व्हिडिओ करायला वेळ होतोय. माझी मजबुरी आहे. हिरोडे साहेबांची तब्येत खराब आहे म्हणून माझा व्हिडिओ उशिरा येत आहे. तरी तुम्ही समजून घ्याल अशी मी अपेक्षा करते. हे बघा, आपल्याला बनवायच्या चकल्या आणि चकल्यांसाठी या 2 वाट्या मी हे तांदूळ घेतले. 2 वाट्या तांदूळ आणि 1.5 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि 1 वाटी हे धुतलेली उडदाची डाळ आहे आणि 1 वाटी हे मुंगाची डाळ आहे. हे बघा, हे मुंगाची डाळ 1 वाटी, 1 वाटी उडदाची डाळ, 1.5 वाटी हरभऱ्याची डाळ. आता हे चारही धान्य आपण धुवून घेऊ. हे बघा, हे सगळं धान्य धुवून घ्यायचे. चारीचे चारी छान असं स्वच्छ पाण्यानं. स्वच्छ पाणी येणार नाही तोपर्यंत यांना पावडर वगैरे लावलेली असते ना, तर ते सगळं निघून जायला पाहिजे. हे सगळं धान्य धुवून घ्यायचं. असं काही खडा बिळा असला तर काढून घ्यायचं. निवडून घेतलेले मी त्यांना अगोदरच. आणि छान अशा गावरान चकल्या मी तुम्हाला करून दाखवणार आहे, अशा व्यवस्थित. हे बघा, हे एक धुतले. आता हे तांदूळ धुतले. आता मी हे डाळ टाकतो धुवायला. हे धुवूनच लगेच वाव घालायची वर. हे बघा, याचं आता हे सगळे मी धुवून घेतले आणि याचं वाव घालायचं वेगवेगळं. याला वायेपर्यंत वेगवेगळं, भुजेपर्यंत वेगवेगळंच ठेवायचं यांना, कारण की ते भुजल्या जात नाही. मग हे जाडं, हे बारीक, हे बारीक, हे असं होऊन जाते. काही जडते, काही कच्चंच राहून जातं. म्हणून हे भुजेपर्यंत हे वेगवेगळंच ठेवायचे हे धान्य. आता हे वाव घातले मी. आता हे वाळल्यावर तुम्हाला दाखवते परत. हे सगळं धान्य मी धुतलं होतं. हे आता वाळलं, चांगलं वाळू घातलं मी मोकळं आणि हे वाळलं सगळं. हे बघा, ही डाळ पण हरभऱ्याची डाळ. हे बघा, हे उडदाची डाळ आणि हे तांदूळ भाजत आहे. हे असे भाजून घ्यायचे चांगले मस्त तांदूळ. आता हे कसे भाजायचे मी तुम्हाला दाखवते. पोटपर्यंत भाजायचे. कढई गरम झाली छान आणि मी हे तांदूळ त्याच्यात टाकले. अशा छान चकल्या मी करून दाखवणार आहे गावरान पद्धतीच्या. चकल्या तर कशाच्या बी करतात लोक, रव्याच्या, मैद्याच्या, मुंगाच्या डाळच्या. पण चकली ओरिजिनल हे भाजणीची चकली चांगली असते. हे पानसट चकल्या लागतात. काही मसाले टाकून त्याला सजवतात लोक, पण ही ओरिजिनल चकली आहे. याच्यात मसालाही नसतो, फक्त धने असतात. हे बघा, हे एक मी सगळे भाजून घेतलं आणि भाजल्यावरच हे एकत्र करायचं, नाही तर मग कोणी जळते आणि कोणी कच्चं राहते. हे भाजेपर्यंत एकत्र करू नये. आता हे डाळ पण झाली आहे. हे बघा, हे डाळ पण झाली आहे. आता मी घेतले याच्यामध्ये थोडेसे धने. हे तर हे धने कच्चेच टाकते मी. कच्चे टाकले ना तर मग ते एक धान्य गरम आहे ना, याच्याबरोबर ते बरोबर होऊन जाते. हे धने आणि जिरं टाकेल आणि हे एवढे थोडेसे गहू घेतले. हे 1/2 वाटी गहू घेतले मी. हे गहू पण याच्यात टाकायचे. हे गहू पण टाकायचे. आता याच्यात धने टाकले. आता याच्यात जिरं टाकायचं आहे. हे बघा, हे एवढं जिरं टाकते. हे बघा, हे जिरं आणि धने मी दळणामध्येच दळून आणते चक्कीतून आणि मस्त चकल्या तुम्हाला बनवून दाखवते. आता हे गहू झाले की हे चक्कीत घेऊन जाते दळायला. मग दळून आणल्यावर तुम्हाला दाखवते. मी असं दळून आणलं, थोडं जाडसर असं हे पीठ. आपल्याला आता चकल्या बनवायच्या आहे. हे असं जाडसर दळून आणलं आणि याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं अंदाजानुसार असं थोडंसं मीठ टाकलं मी. आणि
त्याच्यामध्ये हे चटणी टाकते. हे बघा, एवढी चटणी टाकली. आणि हा ओवा आहे, हा ओवा पण आपण चोळून टाकू याच्यात. हे बघा, हा ओवा पण टाकून दिला मी. छान, इतकी छान चव येते या चकल्यांची या ओव्याने. आणि एवढी तीळ आहे, हे पण आपण याच्यात टाकून देऊ. आता हा मसाला पूर्ण झाला आहे. याच्यात मी अगोदर पिठामध्ये मी धने आणि जिरं दळलं होतं आणि मीठ टाकलं दळून आणल्यावर. आणि हे चटणी, जिरं, मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला. हे बघा, हळद टाकले 1 चमचा आणि थोडंसं, हा चमचा खूप छोटा आहे. आणि गरम पाणी ठेवलंय आता. हे पाणी गरम झालंय पीठ भिजण्यासाठी. आता आपण हे पीठ या गरम पाण्यामध्ये भिजून घेऊ. हे बघा, अशा छान चकल्या मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. गावरान पद्धतीच्या चकल्या तर सगळ्याच करतात, परंतु गावरान चकल्या खाण्याची चव वेगळीच असते. कोणी पोह्यांच्या करते, कोणी कशाच्या करते, बटाट्याच्या करता. ते नकली चकल्या, ही ओरिजिनल चकली. गरम पाण्यामध्ये मी पीठ भिजून घेते छान. हे खूप गरम आहे. गरम पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतलं चांगलं, याला भिजवून घेतलं छान, असं मस्त झालं हे. आता आपण साच्यामध्ये भरून घेतलं. आता आपण चकली पाडू. हे बघा, अशाच गोल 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 चकल्या पाडायच्या, जेवढ्या आपल्याला पाहिजे तेवढ्या. हे बघा, या अशा चकल्या पाडून घ्यायच्या. तेल मी तापायला ठेवलं आहे आणि चकल्या अशा पाडत जायच्या थोड्या थोड्या आणि असं तळून घ्यायचं. हे बघा, या तेलामध्ये मावतील तेवढ्या 3-4 चकल्या. कढई आमची लहान आहे, तुम्ही मोठी कढई घ्या. आता हे होते, गॅस थोडा कमी करायचं, नाही तर मग ते भरभर भरभर जळून जाईल. हळू व्यवस्थित होऊ द्यायची चकली.
याच्यामध्ये 4 चकल्या मावतात किंवा 5 मावतील. असे टाकल्यावर एका बाजूने छान होऊ द्यायची तिला. मग अशी दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची. हे बघा, 1 मिनिट एका बाजूने राहू द्यायची. नंतर मग तिला पलटून घ्यायची. आपण याच्यात कच्चे तीळ टाकले ना, तर मग ते फुटतात, हे लक्षात ठेवायचं. तीळ फुटतात फटफट, नाहीतर मग तीळ भाजून घ्यायचं. मी कच्चेच वापरले. छान अशी मंद आचेवर होऊ द्यायची तिला. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या ह्या चकल्या तळून घेतल्या. या 5-6 चकल्या फक्त तळायच्या राहिल्या आहे. आणि ह्या चकल्या खूपच छान झाल्या आहे. छान आणि कुरकुरीत झालेल्या आहे. हे बघा, हे किती छान झाले आहे. हे बघा, मस्त झाले आहे कुरकुरीत. आणि या अशा चकल्या त्याचे कडक आणि छान मस्त झाले आहे. अशा चकल्या तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा. या चकल्या आवडल्या असेल माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का.